दैनिक कोकणसात आणि कोकणसात लाईव्ह याचा 1 मार्चला 12वा वर्धापन दिन आहे. यासाठी माझ्या नगरपंचायतच्या मार्फत मी नगराध्यक्ष म्हणून त्यांना शुभेच्छा देत आहे आणि त्यांच्या वाटचालीत पुढील वाटचालीत पण त्यांना भरभरून यश मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना करत आहे. कोकणसात ह्या दैनिक वृत्तपत्राने व कोकणसाट लाईव्ह ह्याच्यामुळे कोकणसाट लाईव्हमुळे जे परदेशी पण असणारे आपले काही मित्र ह्यांचा फोन कधी कधी येतो की तुमची ही कामं चाललेली आहेत, नगरपंचायतची कामं आहेत ती चांगली आहे, हे परदेशापर्यंत पोहोचवण्याचं काम कोकणसाट लाईव्हने केलं. त्यामुळे मनापासून त्यांचे मी आभार व्यक्त करत आहे आणि पुढे पण त्यांचे आम्हाला सहकार्य लाभणार ही अपेक्षा करून त्यांना मी एकच सांगू इच्छितो की जी काही सत्याची बाजू आहे, हे पत्रकारिता म्हणजे सत्याची बाजू उचलून धरणारी बाजू असते. त्यामुळे पारदर्शकाप्रमाणे मी पण काही चुकत असेल तर मला पण चूक माझी तुम्ही जाणून देण्याची गरज आहे आणि पुढच्या पण आपल्या नगरपंचायतची जी विकास कामं आहेत, जी विकास कामं झालेली आहेत, होणारी आहेत, त्यावर तुम्ही निश्चित लोकांपर्यंत पोहोचून आम्हाला योग्य तो न्याय मिळाला पाहिजे हा मी तुमच्याकडनं आशा बाळगतो आणि कोकण साहेबला पुन्हा एकदा त्यांच्या या पुढील वाटचाली शुभेच्छा देऊन मी थांबतो.